मी राकेश, शहरी वार्ता स्थानिक मराठी वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. भारत देशवासियांचा होळी हा सण जितका महत्वाचा तितकाच पवित्र सुद्धा आहे. देशात सर्व धर्मीय बांधवांची होळी साजरी करण्याची परंपरा ही वेगवेगळी आहे. होलिका देवीच्या पूजेने वाईट प्रवृत्तींचा नाश होऊन शरीरात चांगले विचार आत्मसात होतात. त्यामुळेच आपल्या जीवनाला नवीन दिशा मिळून सर्वकडे आनंदी वातावरण निर्माण होते. अशा पवित्र सणाच्या निमित्ताने कल्याणपूर्व चिंचपाडा गावचे समाजसेवक तथा सोनाली कंस्ट्रक्शनचे सर्वे सर्व भरत शेठ म्हात्रे यांच्या वतीने तमाम भारतवासियांना शहरी वार्ता वृत्तवाहिनीच्या माध्यमातून होळी आणि रंगपंचमीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. सर्वांना सणाचा दिवस आहे, तरी सर्वांनी काळजी घ्यायची, जेणेकरून रंगपंचमी खेळताना आपली स्वतःची व इतरांची काळजी घ्यावी आणि खेळताना हे लक्षात घ्यावा की आता कोरोना व्हायरसचा थैमान चालले, तरी रंगपंचमी साध्या पद्धतीने टिला लावून सुद्धा करता येईल अशा पद्धतीने केला तर माझ्या व माझ्या बाईच्या वतीने सर्वांना होळीच्या व धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर राष्ट्रवादी पक्षाचे अंबरनाथ तालुका अध्यक्ष विलासभाई म्हात्रे यांनीही तमाम शहरवासियांना होळी आणि रंगपंचमीच्या शुभेच्छा देत होळीचे रंग बेरंग होण्यापासून टाळण्यासाठी काळजी घेण्याचे आवाहन केले. आजचा दिवस हा सर्वांचा आवडीचा, सर्वांचा खुशीचा व सर्वांना आवडता हा सण आहे होळीचा. म्हणून मी सर्व नागरिकांना सूचित करत आहे की आपण रंगपंचमी ही खेळताना आपण सर्वांनी कुठल्याही प्रकाराचा आपल्याला त्रास नाही होणार किंवा आपल्याला कोरोना व्हायरसची पेरलेली आहे त्या व्हायरसचा कोणालाही त्रास नाही होणार अशा पद्धतीने सर्व नागरिकांना मी विनंती करत आहे की आपण धुलिवंदन खेळताना सर्वांनी सर्व जणांची व आपली स्वतःची काळजी राखून आपण रंगपंचमी हा रंग कुठल्या पद्धतीचा उजलावा याची दक्षता घ्यावी. आणि मी भरतशेठच्या वतीने व सुरुवाईच्या वतीने सर्व चिंचपाडा ग्रामस्थांना व परिसराच्या जनतेला होळीच्या आणि रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. तर युवा नेते सूरज भरत शेठ म्हात्रे यांच्या वतीनेही देशवासियांना होळी आणि रंगपंचमीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. सर्व हिंदुस्थानातील व महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना तसेच कल्याण पूर्वेतील व चिंचपाडा परिसरातील सर्व रहिवाशांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.